हा एक जस्ट तुम्हाला एक एक्सपिरियन्स. खरी फिशिंग जी असते ना ती कोण समुद्रात असते. तुम्ही लावून परत इकडे येते ह्याच्यावर नाही किनाऱ्यावर. आता संध्याकाळी 4 वाजता बोटी गेल्या ना ते आता 8-9 वाजता परत असणार बोटी. मग त्या रात्रभर तिथून होऊन आलेले असते तिथेच बोटीवर सगळं जेवण झोपणं सगळं. तिकडे लाईफ जॅकेट वगैरे काय नसतं. काय पहिले 400, 410, 420, 430, 450, 400, 460, 70, 480, 490, 500 रुपये, 510, 520, 520 दोनवर, 530, 550, 550 दोनवर, 560, 570, 570 दोनवर, 570 तीनवर. ते नाही आता हे पसरत चाललंय जाळं. तिकडे राहिला अडकतात कसे मासे मग त्यात काय कुठे गळत नाही बघा ना. हे खाल्ण्यात येणार ना ते. येताना पण इकडे घेऊन यायचं. आता येताना तो सिग्नल उचलायचा जाळ आतमध्ये घेतो ते बाहेर टाकतात ना तसं म्हणजे असं गोळा होत येते का ते गोळा करावं लागणार. कसं येतं मध्ये भिंत घातली पाण्यामध्ये आता त्याला जाऊन कटणार किंवा हे होणार. हा जो वेळ आहे ना माशांची रात्रीची जरा इकडे बसा. रात्रीच्या घरी झोपतो सकाळच्या बाहेर फिरायला पडतो. ठीक आहे ते आता वॉचून वगैरे आम्हाला माहित असते की रात्री पकडतात. आता हे जे भिंत तुम्ही घातली म्हणता मासे याला चढणार किंवा इकडे तिकडे चढणार ना. तो काय ना शेवटचं टायगर पण आम्ही त्याला बोलतो. पुढे बघला त्याचा सेम वाघासारखा वाटतो. जायचं तिकडे आपण. जायचं आहे का तिकडे कुठे एवढं जास्त हे जे सिग्नल लावलेत ना त्याच्या आतमध्ये आपण जाऊ शकत नाही. इकडे होते हे सिग्नल दिसतात ना याच्यामध्ये कोया दिसतात ना पाण्यामध्ये जाता येत नाही. त्याच्या आतमध्ये जाऊ शकतात नाही. तिकडे फक्त मासेमारीच्या बोटी आहेत ना त्या जाऊ शकतात. का जाऊ शकत नाही. कंपनीची एरिया आहे बघा. इथे कोया मारले आहेत ना ड्रम दिसतात ना पाण्यामध्ये त्याच्या आतमध्ये कंपनी